नमस्कार, अरुणा सोमनाथ माळी, नगराध्यक्ष, मंगळवेढा. मी काल 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून या ठिकाणी मुख्याधिकारी पल्लवी पाटील यांच्याविरोधात बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी धरलेलं आहे. त्यांच्या भ्रष्टाचारी आणि मनमानी कारभाराविरोधात, मुख्याधिकाऱ्यांचा भ्रष्टाचारी आणि मनमानी कारभार कशाप्रकारे या ठिकाणी नगरपालिकेत चालतो त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगते. आता पहिलाच मुद्दा, मी आंदोलनात बसणार आहे म्हणून अर्ज दिला होता मुख्याधिकाऱ्यांना या ठिकाणी 22 तारखेला, तर त्याच्यावर मी परवानगीसाठी आज दिला होता मी आंदोलनाला बसणार आहे म्हणून, परंतु त्यांनी मला याच्यावर कोणतेही उत्तर दिलेले नाही. त्यांनी मला 6 वाजता लेखी पत्र दिले की तुमचं अर्ज चुकीचा आहे, त्यात काहीतरी बदल करून तुम्ही अर्ज द्या दुरुस्ती करून. तर 6 वाजता जर मला पत्र भेटत असेल तर शनिवारी तर सुट्टी होती, रविवारी सुट्टी होती, मी कधी परवानगी मागायची होती त्यांच्याकडून. म्हणून मी जिल्हाधिकारी कार्यालयात मेल केला आणि त्यांच्याकडून मला ह्या मेलचं माझं उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी माझा पहिला मुद्दा आहे की 64 नंबर फॉर्मवर त्यांनी अध्यक्षांना अधिकार असताना, ज्या ठिकाणी हायकोर्टात स्टे आहे त्याच्यावर सुनावणी चालू आहेत आणि हायकोर्टाचा आदेश आहे की अध्यक्षांचे सही घ्यायची आहे 64 नंबर फॉर्म, असं असताना देखील मुख्याधिकाऱ्यांनी जवळजवळ 2 कोटीची बिलं या ठिकाणी माझ्या सहीविना दिलेली आहेत, त्याच्याबद्दल त्यांच्यावर मला गुन्हा दाखल करायची परवानगी मिळालीच पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे या बाबतीत. त्याचबरोबर टेंडर प्रक्रियामध्ये, निविदा प्रक्रियामध्ये या ठिकाणी 19 डिसेंबर 2018 घंटा गाडी बंदचं पत्र त्यांनी ठेकेदाराला दिलं होतं. त्यानंतर या ठिकाणी 1 वर्षाचा पगार मुख्याधिकारी कुठून काढतात याचा देखील खुलासा त्यांनी मला करावा. त्यांनी आज तागायत त्याचं टेंडर काढलेलं नाही. त्याबाबतीत बांधकाम पुरवठा वार्षिक याचंही टेंडर अशाच प्रकारे आहे, पाणीपुरवठ्याचंही टेंडर असंच आहे. जवळजवळ वर्ष होऊन गेलं, टेंडर प्रक्रिया चालू आहे, टेंडर मॅडम ओपन करत नाहीत. तर टेंडर का ओपन करत नाही याचा खुलासा मला या ठिकाणी लेखित मॅडमकडून मिळावा आणि यात काय भ्रष्ट काय असेल, मॅडमचा काय इंटरेस्ट असेल या गोष्टीत. टेंडर ओपन करत नाहीत, कोणत्याही प्रकारच्या निविदा जर आल्या नगरपालिकेत, त्या ठिकाणी 4 निविदा जर आल्या तर त्या लवकर उघडल्या जात नाहीत आणि ज्या उघडल्या जातात त्या बाह्यस्थ माणसाकडून सोलापूरला या ठिकाणी निविदा उघडल्या जातात. मग त्या ठिकाणी भरतो कोण, निविदा बघतो कोण, उघडतो कोण, ह्या सगळ्या प्रक्रियेत मॅडम पूर्णतः सामील आहेत या ठिकाणी माझा असा आरोप आहे. आणि मुख्याधिकारी मी अजित जगताप, नगरपालिकेचा इथं गटनेता म्हणून काम करतो मंगळवेढ्यामध्ये. मंगळवेढा नगरपालिका नगराध्यक्ष अरुणा माळी यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध आज आम्ही 11 नगरसेवक मंगळवेढा नगर परिषदेसमोर आंदोलन करीत आहोत. आज मंगळवेढा नगर परिषदेचे कर्मचारी नगराध्यक्षाविरोधात आंदोलन करत आहेत. एक मंगळवेढा नगरपालिका नगराध्यक्ष ह्या आजपर्यंत 3 मुख्याधिकाऱ्यांच्या विरुद्ध खोट्या तक्रारी करून या ठिकाणी नगरपालिकेच्या कामकाजामध्ये आडकाठी आणत आहेत. एक बोगस ठेकेदार प्रतीक किल्लेदार ज्याच्यावरती 420 गुन्हा दाखल आहे त्याला हाताशी धरून मंगळवेढा नगर परिषदेच्या विकासाला खेळ घालत आहेत. आज नगर परिषदेच्या 14 नगरसेवकांनी मिळून त्यांच्यावरती अविश्वास ठराव दाखल केलेला आहे आणि त्या अविश्वास ठराव जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर शासनाचा अहवाल पाठवला आहे की नगरसेवकांनी केलेले आरोप सर्व खरे असून नगराध्यक्षांना पदावरून दूर करा, डिस्क्वालिफाय करा म्हणून शासनाला अहवाल पाठवला आहे. मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा यांच्या बोगस कारभाराविषयी जिल्हाधिकाऱ्यांना कळवल्यानंतर आज मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात जाणून बुजून त्या या ठिकाणी आंदोलन करतायत. नगरपालिकेच्या विकासासाठी 24 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला असताना केवळ नगराध्यक्षाच्या आडमुठी धोरणामुळे शहराचा विकास आज या ठिकाणी खोळंबत आहे. म्हणून आज त्यांच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहे. ते आता आज 3रे मुख्याधिकारी आहेत, पहिले आशिष लोकरे, दुसरे निलेश देशमुख आणि आज महिला मुख्याधिकारी पल्लवीताई पाटील. प्रत्येक मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी करायच्या आणि जाणून बुजून त्रास द्यायचा हे त्या अरुणा माळी नगराध्यक्ष यांचं एक कामच झालेलं आहे. विकास काम महत्त्वाचं नाही, त्यांना फक्त तक्रारी करण्यात रस आहे. नमस्ते, मी पल्लवी पाटील, मुख्याधिकारी मंगळवेढा नगर परिषद. आज माननीय नगराध्यक्ष महोदयांनी माझ्याविरोधात आंदोलन जे सुरू केलेलं आहे यामध्ये आम्ही कामं करत असताना प्रशासन म्हणून कुठलेही इल्लिगल कामं केलेली नाहीत, त्याचबरोबर सगळी जी कामं आहेत ती कायदेशीरदृष्ट्या योग्य आहेत. सगळ्या परमिशन घेऊन, सगळ्या मंजुऱ्या घेतल्यानंतरच, विहित प्रक्रिया राबवल्यानंतरच सगळी कामं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळे त्यांनी जे आत्ता आरोप केलेले आहेत हे सगळे अमान्य आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्याविषयीचा अविश्वास ठराव जो शासनाकडे पेंडिंग आहे त्याच्या बाजूने माझा अहवाल गेल्यामुळे त्यांनी सूडभावनेनंही आंदोलन आता सध्या चालू केलेलं आहे.